गणेश केणी पहिल्या सामन्यातील सामनावीर, स्वराज्य कशिली संघाचा गोलंदाज साईनाथ। साईनाथ लॉंग रन अप मी गोलंदाजी करतोय। पहिला चेंडू राईट हँड ओव्हरचा मारा, अतिशय सुरेख चेंडू होता, फर्स्ट स्लिप मध्ये चेंडू जातोय, धावांचा श्री गणेश होतोय गणेशाच्या बॅट मधून। या सामन्याचा आनंद लुटणाऱ्या सर्व गंगामाता क्रीडानगरीमध्ये सर्व क्रीडा रसिकांचं, सर्व खेळाडूंचं आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं आम्ही सचिन स्पॉट पूर्ण संघाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय। अतिशय चांगला सामना पाहतोय आपण। दुसऱ्या फेरीतील सामना आहे, रमेश भोईर, अतिशय सुरेख फटका, अप्रतिम देखना फटका, चेंडू जातोय सीमापार चौकार, डीप बॅकफुट स्क्वेअर लेग मध्ये चेंडू जातोय। अप्रतिम फटका आपण पाहतोय रमेश भोईर यांच्या बॅट मधून। धावसंख्या पुढे सरकते ती बिनबाद 5। नाणेफेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलेले चौटाईराव माणकुले बी संघाला पुन्हा एकदा मार्गस्थ होतोय गोलंदाज साईनाथ। चेंडूला गली क्षेत्रामधून ढकलून दिला होता, थोडीशी पंबलिंग पाहायला मिळते, मात्र फलंदाज कॉलिंग व्यवस्थित पाहायला मिळत नाहीये। एकाच धावेवर समाधान। गंगामाता क्रीडानगरीमध्ये बरेचसे प्रेक्षक वाढलेले आहेत माणकुले गावचे, त्यामध्ये मानिका केनी असतील, चंद्रकांत एकनाथ पाटील, माणकुले गावचे ग्रामपंचायत सदस्य सुनील सावंत केनी, रमाकांत भगवान केनी, गणेश दादा केनी असतील कार्याध्यक्ष आहेत संघटनेचे, त्यानंतर रुपेश म्हात्रे, असे कित्येक मान्यवर हा सामना पाहण्यासाठी या गंगामाता क्रीडानगरीमध्ये दाखल झालेले आहेत। मी सर्वांचं सचिन स्पोर्ट पूर्ण संघाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय दुपारच्या सत्रामध्ये। साईनाथ पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर पुढे स्टेप आडून खेळण्याचा प्रयत्न होतोय, चेंडू आणि बॅटचा संपर्क नाहीये, अतिशय सुरेख चेंडू, चेंडू पडल्यानंतर थोडासा खाली राहिला होता, फलंदाज गणित चुकतोय, बाकीचं काम इष्टरक्षक चोख बजावतोय। आपण पाहू शकता आपल्या टीव्ही मॉनिटरवर सचिन पाटील एनजी स्पोर्ट खारबाव संघाचे खेळाडू, त्यानंतर अविनाश, दीपा म्हात्रे, सचिन पाटील, संतोष पाटील या मान्यवरांना। अतिशय सुरेख पाटका, बॅटची लिव्हिंग एज लागते, इष्टरक्षकाचा चांगला प्रयत्न, चेंडू जातोय थर्डमॅन रिजनला 4 धावांसाठी। वेलकम महादेवजी चौधरी साहेबांचं शुभ आगमन होत आहे, पुन्हा ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच आणि सचिन स्पोर्ट पूर्ण या संघाचे सदस्य आहेत, वेलकम, सुस्वागत। दोन्ही फलंदाजांनी एक एक चौकांशी 5-5 धावसंख्या वैयक्तिक केलेले, एकूण धावा झाले आहेत 10। सुजित पाटील आमच्या समालोचक कक्षामध्ये गुणलेखकाची भूमिका पार पाडताना साई श्रद्धा केबल नेटवर्कचे प्रोपायडर आहेत सुजित पाटील। सचिन स्पोर्ट पूर्ण या संघाचे खेळाडू आहेत, अतिशय चांगलं व्यक्तिमत्व साईनाथ, अतिशय सुरेख पाटका, शक्तीचा वापर कमी युक्तीचा जास्त केला होता गणेशानं, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते गिरीशाच्या मार्फत, एकापेक्षा जास्त काही नाही। एकाच धावेवर समाधान, पहिलं शतक समाप्त होतोय साईनाथाच्या रूपानं, धावसंख्या झाली होती बिनबाद 11 धावा लागतात, पहिलं शतक पॉवर प्लेचं होत। धन्यवाद संदीप पाटील, या स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्ट पाहत आहेत गोवा टूर येथे गेले आहेत एनजी स्पोर्ट खारबाव ए आणि बी संघाचे काही खेळाडू, त्यांनी या स्पर्धेचे आयोजनाला नियोजनाला शुभेच्छा दिल्या आहेत, धन्यवाद। या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं खूप खूप स्वागत असणार आहे, अतिशय भव्य दिव्य असं आयोजन आपण पाहतोय गंगामाता क्रीडानगरीमध्ये। आणि याच क्रीडानगरीमध्ये येत्या 8 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी या दरम्यान आपण सरपंच चषकाचं भव्य दिव्य आयोजन पाहणार आहोत, गंगामाता गुंदवली आयोजित सरपंच चषक 2019। विद्यमान सरपंच संध्याताई जयराज पाटील यांच्या नावाने या स्पर्धेचं आयोजन केलेले, सिनियर 40+ गिरीश शॉर्ट रन अप, पहिला चेंडू क्रॉस द लाईन,
चेंडूला केलून काढले शत्ररक्षक चुकतोय चेंडू जातोय सीमापार चौकार गणेश गणेश येतो बॅट म्हणून चौकार येतोय पंधरा धावा लागतायत संघाच्या फलकावर कुठलाही गडीबाद झालेली नाहीये अप्रतिम कामगिरी आपण आज पाहतोय चवटाईर व मानकुली निश्चितच रविदादा पाटील देखील खुश असणार आहेत सलामीवीर फलंदाज रमेश आणि गणेश अतिशय डांडगा अनुभव आहे दोन्ही खेळाडूंमध्ये गणेश पुन्हा एकदा चेंडू जातोय नॉन स्टॉप सीमा पार चौकार आमचे पंच सूर्यकांत मोरे इशारा करतायत चार धावांचा अतिशय चांगली फलंदाजी करतोय गणेश पहिल्या सामन्यामध्ये देखील सात चौकार पेश केले होते आणि या सामन्यामध्ये देखील तीन चौकार पेश केलेले आहेत निश्चितच जे षटकारांसाठी सायकल ठेवलेली आहे जास्त षटकार मारण्यासाठी जगदीश पाटील यांनी कदाचित जर चौकार असते तर गणेशात त्या शरत मध्ये निक्की असता सुजित पाटील अप्रतिम फलंदाजी करतोय पुन्हा एकदा एक चांगला तंत्राचा वापर करतोय चेंडूची दिशा ओळखतोय चेंडूला हलक्या हाताने पुश करतोय चेंडू जातोय थर्ड मॅन रिजन मध्ये तीन धावा डाऊन पूर्ण केलेल्या आहेत अप्रतिम फलंदाजी करतोय गणेश आणि त्याला साथ देतोय खेळपट्टीवर रमेश धावसंख्या वाढते ती बिनबाद 22 दुसऱ्या शतकाचं तीन चेंडूंचा खेळ झालेला आहे कुठलाही गडी बाद झालेली नाही संघाच्या फलकावर धावा झालेल्या आहेत त्या 22 अप्रतिम कामगिरी आपण पाहतोय नेट अँड क्लीन पिक्चर आपण पाहू शकता आपल्या टीव्ही स्क्रीनवर आपल्या मोबाईल स्क्रीनवर टाईप करायचंय सचिन चषक 2019 40+ रमेश भोईर यांनी देखील चांगल्या पद्धतीने चेंडूला खेळून काढलं होतं चांगलं शत्ररक्षण केलेलं आहे थर्ड स्लिप मध्ये खरोखरच दोन्ही फलंदाज अतिशय शांत डोक्याने खेळपट्टीवर फलंदाजी करीत आहेत मी सुरई ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच कालीराम प्रधान पाटील या साहेबांना विनंती करतोय की आपण स्टेजवरून स्थानापन्न व्हायचंय चेंडूला सोडून दिलेले अतिशय वेगाने चेंडू हाताळण्याचा प्रयत्न होता लेग स्टंप मिस करतोय चेंडू पंचांचा इशारा येतोय व्हाईट बॉल अतिरिक्त धावसंख्येत भर धावसंख्या झाली ती 23 धावा चार शतकांचा सामना असणार आहे दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आपण पाहतोय आता मात्र पुन्हा एकदा क्रॉस द लाईन चेंडूला खेळून काढलेले शत्ररक्षक चेंडूच्या समोर आहे डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये चेंडूला अडवलं गेलेले चांगलं शत्ररक्षण तितकीच सुरेख फेक इष्टरक्षकाच्या हातामध्ये चांगल्या धावा जमा करताना आपण पाहतोय दोन्ही फलंदाज सुजित पाटील आम्हाला साथ देत आहेत आमच्या समालोचक कक्षामध्ये गुणलेखकाची भूमिका पार पाडताना धावसंख्या वाढते बिनबाद 24 दुसरं शतक प्रगती पदावर आहे गिरीशच्या रूपानं मात्र चेंडूला शॉर्ट टर्म पोल केलेले आहे शत्ररक्षक दक्ष अप्रतिम शत्ररक्षण करतोय दुसरी धाव घेण्याचा आत्मघातकी प्रयत्न आणि पहिला फलंदाज धावतीच्या स्वरूपात बाद होतोय रमेश भोईर 25 धावसंख्येवर चौथ्यावर मानकुली बी संघाला पहिला आदरा बसतोय ड्रिंक्स टॉली मैदानामध्ये पाचारण करायचे पहिल्या शतकामध्ये साईन देना 11 धावा खर्च केला त्यानंतर मात्र गिरीश 15 धावा खर्च करतोय
कृपया 26 धावा झालेले आहेत. दोन शतकाच्या समाप्तीनंतर या स्पर्धेचं खास वैशिष्ट्य असं असणार आहे की या चषकामध्ये जो फलंदाज कोणी 50 धावा पूर्ण करणार आहेत त्या फलंदाजाला सचिन स्वतपूर्णा संघाचे अध्यक्ष संजयजी पाटील यांच्याकडून रोख रक्कम 2000 रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर प्रेक्षक वर्गासाठी त्यांनी देखील प्रत्येक झेलसाठी 200 रुपयाचं पारितोषिक लावलेलं आहे. आणि या स्पर्धेमध्ये जो सर्वात जास्त षटकार पेश करणार आहे त्या फलंदाजाला एक आकर्षित ट्रॉफीज सायकल आणि चषक दिला जाणार आहे. जगदीश पाटील यांच्या माध्यमातून फलंदाज येतोय रवी संघाचा संघनायक. निश्चितच 12 चेंडूंचा खेळ बाकी आहे. अतिशय चांगल्या स्थितीमध्ये संघ दिसतोय चौथ्यावर मानकुली बी. 12 चेंडूमध्ये तब्बल 26 धावा केलेली आहेत. 13 सरासरीनं गिरीश एक चांगला फलंदाज आहे. भरत त्यानंतर संतोष असे चांगल्या खेळाडूंचा भरणा आहे. त्यानंतर आपले मानकुली गावचे जावई गणपत सेठ भुईर हे देखील संघामध्ये आहेत. कशेली गावचे शिवसेना शाखा प्रमुख आहेत. देवानंदजी थले साहेबांचे एक निश्चिंत चाहते आहेत. धंदे समर्थक आहेत. निष्ठावंत शिवसैनिक. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न. चेंडू हवा तसा बॅटवर येत नाहीये. सतयष्टी रक्षक चेंडूला कलेक्ट करतोय. एकदम मिळते गणेशाला. धावसंख्या वाढते ती 1/27. 1/27 नाणेबेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजी करतोय चौथ्या इरवा मानकुली बी संघ. पाहूया बाळाराम पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवर मार्गस्थ होतोय रवी पाटील याच्यासाठी. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न. चेंडू हवेमध्ये एक चांगला झेल जज करतोय इष्टी रक्षक. निश्चितच फुटबॉल पाहायला मिळाला नव्हता. जागेवरच खेळण्याचा प्रयत्न असफल ठरतोय. एक साधा सोपा झेल इष्टी रक्षकानं कलेक्ट केला होता इष्ट्यांच्या मागे आणि रवी याला 0 बाद केलेले गोलंदाज बालराम येणं 27 धावसंख्येवर दुसरा गडी बाद होतोय. दोन बाद 27 नव्याने येतोय तो फलंदाज किशोर. किशोर येतोय. वेलकम सुस्वागतम चौथ्या इरवा मानकुली या संघाचे खजिनदार आणि आपल्या संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय शरद नाना केणी यांचं शुभ आगमन झालेलं आहे. मी आपलं सहर्ष स्वागत करतोय. बाळाराम पुन्हा एकदा मार्गस्थ किशोर माली याच्यासाठी. किशोर याला खेळपट्टीवर राहणं फार गरजेचं ठरणार आहे संघासाठी. किशोर यानं चेंडूला पुश केलेले हलक्या हाताने चेंडूला खेळून काढला होता. आपलं वैयक्तिक खाता अकाउंट ओपन करतोय. धावसंख्या वाढते ते 28 धावा झालेले आहेत संघाच्या फलकावर. किशोर यांनी आपलं वैयक्तिक खाता अकाउंट ओपन केलेले आहे. 1 धावसंख्येनिशी पुढील सामन्यासाठी मी विनंती करेन नानास्पोर्ट टेमघर आणि जयदुर्गा सुरे दोन्ही संघाचे संघनायक. 4 षटकांच्या समाप्तीनंतर आपण नाणेफेकीसाठी यायचंय. धन्यवाद. अगदी बरोबर आहे. यानंतर जो सामना होणार आहे नानास्पोर्ट टेमघर आणि जयदुर्गा सुरई अतिशय चांगल्या प्रकारे गणेश केनी फलंदाजी करतोय. आज पूर्णपणे लयमध्ये जास्त चेंडू मिस होत नाहीये. चांगली फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. निश्चितच एका धावानी चौथ्यावर मानकुली बी संघ पुढे सरकतोय. 2/29 दरम्यान महेंद्र म्हात्रे स्वराज्य कशेली संघाच्या आधारस्तंभ आहेत त्यांच्याकडून या स्पर्धेला हार्दिक शुभेच्छा आलेल्या आहेत. देवानंदजी थले साहेब यांच्याकडून या स्पर्धेला आणि खास करून स्वराज्य कशेली संघाला हार्दिक शुभेच्छा आलेल्या आहेत. धन्यवाद. अतिशय सुरेख चेंडू शॉर्ट टर्म पोल आपण पाहतोय. कऊ कॉर्नर मध्ये चेंडू येतोय. चांगले क्षेत्र रक्षण केलं जात आहे. 2 धावा मिळत आहेत मात्र किशोर या फलंदाजाला. 2 धावांनी चौथ्यावर मानकुली बीज संघ पुढे सरकतोय. 2/31 अतिशय चांगली गुणलेखिकाची भूमिकेमध्ये आपण पाहतोय सुजित पाटील यांना. नवीन 40+ संघटनेचे सन्माननीय सल्लागार देवानंदजी थले साहेब यांच्याकडून या स्पर्धेला आयोजनाला नियोजनाला आणि खास करून स्वराज्य कशेली संघाला
हार्दिक शुभेच्छा आले धन्यवाद तले साहेब आपलं खूप खूप आभार पुन्हा एकदा चेंडू खेळून गेले चेंडू हाऊ मध्ये चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक दक्ष आहे चांगला झेल टिपला जातोय आणि फलंदाज फेल होतोय किशोर माळी तिसरा गडी बाद होतोय चौथ्यावर मानकुली बी संघाचा 31 धावसंख्येवर आपण पाहू शकता एक्शन रिप्ले मध्ये अतिशय वेल जज कॅच आपण पाहू शकता आपल्या टीव्ही स्क्रीनवर आपले मान्यवर महादेव चौधरी साहेब त्यानंतर संजय पाटील यानंतर शरद नाना केणी त्यानंतर अविनाश हेमंत मिटकर साफ निराशात पाहायला मिळते चेहऱ्यावर निश्चितच जगदीश पाटील यजमान संघ आहे अतिशय उत्तम आयोजन नियोजन केलेलं आहे संजय पाटील मात्र खुश आहेत संघ जरी हारला तरी मात्र या संघाचं आयोजन एक देखणं आयोजन आणि सर्व थरातून या संघाचं अभिनंदन होतंय ज्ञानेश्वर चिकणे संपूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये एकच चर्चा आहे सचिन स्फोट पूर्णा या संघाने जे सचिन चषक 2019 च आयोजन केलेलं आहे उत्तम आयोजन आहे मनोज किनी येतोय फलंदाजीसाठी खरोखरच अप्रतिम आयोजन आहे बरेच जणांचे आम्हाला कॉल देखील येत आहेत अतिशय सुरेख चेंडू हलक्या हाताने चेंडूचा सन्मान केलेला आहे मनोज केनी यानं एकापेक्षा जास्त काही नाही एकाच धावेवर समाधान गणेश केनीला स्ट्राईक दिलेले अगदी बरोबर आहे मनोज केनी याचं कारण की गणेश हा खेळपट्टीवर आहे सलामीवीर फलंदाज आहे 20 धावांवर खेळतोय पहिल्या सामन्यामधून देखील 33 धावा केले होते या फलंदाजानं एकाती किल्ला लढवतोय चौथ्यावर मानकुली बी संघासाठी बरात मार्गस्थ होतोय एक्सप्रेस डिलिव्हरी अतिशय वेगाने चेंडू हातला होता फलंदाज चुकतोय गणेश निर्धावच्या स्वरूपात चेंडूचे सांगता धावसंख्या स्थिर आहे 3:32 धन्यवाद केनी तर गणपतजी भोईर आपला हा सामना देवानंदजी तले साहेब टीव्हीच्या माध्यमातून पाहत आहेत आपण जर झेल घेतला तर त्यांच्याकडून आपल्या 2000 रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल अतिशय सुरेख फटका आपण पाहतोय क्षेत्ररक्षण मात्र तिथे लावलेले निश्चितच गणेश याच्यासाठी आपण बघितलं होतं थर्डमॅन रिझन फर्स्ट स्लिप मधून क्षेत्ररक्षण काढून सीमारेषेवर धाव लावले आणि 3 धावा वाचवलेले आहेत येस आणि गणपत भोईर क्षेत्ररक्षण कुठे करतात बघा डीप पॉइंट जो सर्वात महत्वाचं क्षेत्ररक्षण आहे त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतात जॉन्टी रोड्स शॉर्ट पॉइंटला राहायचे मात्र गणपत भोईर डीप पॉइंटला आहेत आपण जेल घेतला तर सन्मान्य देवानंदजी तले साहेब यांच्याकडून 2000 रुपयांचं पारितोषिक मनोज केनी चेंडूला खेळून करतोय शॉर्ट लेग मध्ये चेंडू येतोय चांगली क्षेत्ररक्षण अतिशय चांगली रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळते 2 धावा पूर्ण केले आहेत धावसंख्या झाली होती 35 धावा आहेत 2 चेंडूंचा खेळ शेष आहे निश्चित थोडा धावांना लगाम लावलेले बाळाराम त्यानंतर भरत येणं ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख आहेत देवानंदजी तले साहेब अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि या सामन्याचा आनंद घरबसले लुटत आहेत स्वतःचा संघ खेळतोय स्वराज्य कशेली साहेबांच्या स्पर्धेच्या माध्यमातून खूप खूप स्वागत आहे मोठा फटका आहे चेंडू हवेमध्ये क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतोय आणि दुसरा झेल कलेक्ट करतोय स्वराज्य कशेली या संघाचा क्षेत्ररक्षक अप्रतिम वेल जज कॅच चौथा गडी बाद होतोय मनोज केनी याच्या रूपानं आता मात्र इंद्रपाल माली हे आलेले आहेत खरोखर पहिल्या 2 शतकाचा विचार केला तर 26 धावा आल्या होत्या यानंतर मात्र बाळाराम आणि भरत यांनी अप्रतिम कामगिरी केलेली आहे फक्त आणि फक्त चार धावा खर्च करतोय या उलट बाळाराम यांनी 5 धावा केल्या होत्या साफ निराशा केलेली निर्धावच्या स्वरूपात चेंडूच्या हातालनी आणि पहिल्या इनिंगच पहिल्या डावाच इथं समाप्त होतोय मी आपल्याला घेऊन चलतोय टॉस बॉक्स मध्ये ज्ञानस्फोट टीमवर संगणक आणि जयदुर्गा सुरई मी आपल्याला घेऊन चलतोय आमचे सहकारी समालोचक ज्ञानेश्वर चिकणे यांच्याकडे
हेलो हेलो खूप खूप धन्यवाद कल्याणजी केनी। तर जाऊ आपण पुढील नाणेफेकीकडे। नाणेफेके या ठिकाणी दोन बलाटे संघामध्ये नाना स्पोर्ट टेमघर आणि जयदुर्ग सुरे या दोन संघामध्ये होणार आहे। मान्यवर कक्षामध्ये उपस्थित माजी उपसरपंच श्री महादेवजी चिंदू चौधरी आणि केनी साहेब शरदजी केनी साहेब चौथा हिरवा मानकोली संघाचे खजिनदार मी आपणास विनंती करतो। तसेच संजयजी पाटील जे स्वतः अध्यक्ष आहेत सचिन स्पोर्ट पूर्ण संघाचे त्या मान्यवरांना मी विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचे। सुभाष जयदुर्गा सुरई संघाचे कर्णधार आणि विजयजी चौधरी शैलेश या ठिकाणी उपस्थित आहेत नाना स्पोर्ट टेमघर संघाचे कर्णधार। आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे वेलकम। उबेरा साहेब तर या ठिकाणी आम्ही स्पेशल नाणं बनवलेले दोन्ही संघांना दाखवू इच्छितो की प्रथम सचिन स्पोर्ट पूर्ण संघाचा लोगो असेल त्यानंतर ज्यांच्या नावाने स्पर्धा आयोजित केलेली आहे दिवंगत सचिन। तर मी हे कॉईन सन्माननीय पाहुण्यांना प्रदान करतोय महादेवजी चौधरी। तर आपण लोगो किंवा सचिन असं पुकारायचंय। येस नाना स्पोर्ट टेमघर संघाच्या बाजूने कॉल लागलेला नाणेफेकीचा आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन पाहुण्यांना विनंती असेल आपण व्यासपीठावर जाऊन व्यासपीठाची शोभा वाढवायचे। दोन्ही संघाचे कर्णधार माझ्या जोडीला यायचे। नाना स्पोर्ट टेमघर संघाचे कर्णधार शैलेश नाणेफेक जिंकलात काय निर्णय असेल? आम्ही नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलेला आहे। मात्र तुमच्या संघाची फलंदाजी गोलंदाजी ही अतिशय चांगली आहे। समोरचा जो संघ आहे त्या समोरच्या संघाची खास करून गोलंदाजी टॉप टेन मध्ये नंबर लागतोय तर समोरच्या संघाला किती धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल? समोरच्या संघाला आम्ही 40 आत मध्येच रोखण्याचा प्रयत्न 100% करणार। नवीन संघ आहे मात्र हे 40 आत मध्ये रोखताना कुठले गोलंदाज असे प्रभावी असतील ज्या गोलंदाजावर एक कर्णधार म्हणून आपण विश्वास ठेवाल? आहे प्रमोद आहे जीवन आहे विजयजी चौधरी जे आमचे मेन करता नाना स्पोर्ट्स आहेत ते आणि स्वतः मी पण आहे त्याच्यामध्ये असे आम्ही 4 गोलंदाज त्याचा प्रयत्न करणार। एक खास प्रश्न मी विजयजी चौधरी यांच्या विषयी विचारेन की विजयजी चौधरी यांनी जी संघाची बांधणी केलेली आहे त्या बांधणीविषयी काय वाटते? किती मेहनत घेतलेली या संघावर त्यांनी? त्यांनी अशी मेहनत घेतलेली आहे की प्रत्येक खेळाडूला एक एक जमवता त्यांनी खूप प्रयत्न केलेत आणि आताही त्यांनी जेवढं प्रयत्न आमच्यासाठी केलेत ना आम्ही त्यांच्यासाठी खूप प्रयत्न करणार मॅच जिंकण्याचा आणि यापुढे ही फायनल जिंकण्याचं हे त्यांचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करणार आम्ही। येस नाना स्पोर्ट टेमघर संघाने जे आयोजन केलं होतं त्यांच्या नावावर एक रेकॉर्ड मी नेहमी सांगतोय की एकाच दिवसात नवीन 40+ मध्ये जेवढे संघ होते तेवढे संघ त्यांनी मैदानावर उतरले होते। जबरदस्त आयोजन नियोजन केलं होतं आणि मात्र सचिन स्पोर्ट संघ पूर्ण संघाच्या आयोजन नियोजनाविषयी काय वाटतंय? अच्छा ते मी सांगू शकतो की सचिन स्पोर्ट्स पूर्णा यांनी जे टुर्नामेंटचे जे आयोजन केलेलं आहे तेही आमच्या नाना स्पोर्ट्सच्या पेक्षा चांगल्या उत्तम रीतीने चांगली कामगिरी केलेली त्यांनी आणि आयोजनही चांगलं केलेलं मी प्रथम त्यांचा आभारी आहे। नक्कीच आपल्या संघासाठी हार्दिक शुभेच्छा। पुन्हा एकदा सुभाष मी तुमच्याकडे येतोय। अगोदरच मी आपल्या संघाला हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि डार्क कार्ड्स म्हटलेले आपल्या संघाला। नाणेफेकीला प्रथम फलंदाजी करायचे जिंकला असता तर काय केलं असतं? फलंदाजी येस सुभाष फलंदाजी करायचे मात्र फलंदाजी करताना समोरच्या संघाला किती धावांचं टार्गेट द्याल? 55 ते 60 धावांपर्यंत त्यांना टार्गेट देण्याचा प्रयत्न करू आम्ही। सुभाष गोवरच्या अनुपस्थितीत तुमचा संघ गोलंदाजीमध्ये जबरदस्त कामगिरी करतोय। गोवरच्या नसण्याने काही फरक पडतोय गोलंदाजीमध्ये किंवा फलंदाजीमध्ये? नक्कीच गोवर नसल्या कारणाने संघाला फरक पडतो पण आम्ही ते चालवून घेतो आणि आमच्या संघामध्ये चांगले गोलंदाज आहेत आम्ही चांगला प्रयत्न खेळण्याचा प्रयत्न करू आणि नंतर रविवारी आज आम्ही जिंकलो तर रविवारपर्यंत गोवर नक्कीच येण्याचा प्रयत्न करेल आणि आम्ही नक्कीच जिंकण्याचा प्रयत्न करू। खास करून आमचे स्पॉन्सर दोघे जणी मनीष आणि कायराम पाटील उपसरपंच आमचे आम्ही कुठेही जाऊ द्या आमच्या मागे असतात। मला खरोखर त्यांचा अभिमान आणि धन्यवाद द्यावं असं वाटतंय कारण दरवेळेला आमच्या मागे असतात कारण संघाकडनं त्यांना अपेक्षा आहेत
पण त्यांच्या अपेक्षांना कधी आम्ही तळा जाऊन देणार नाही, कारण माझ्याकडे आमच्या संघाकडून पाहिजे तेवढं परफॉर्मन्स होत नाही, पण नक्कीच चांगला परफॉर्मन्स देण्याचा प्रयत्न करणार आम्ही. एक शेवटचा प्रश्न विचारेन. आपल्या गावचे जावई आणि महादेवी हॉटेलचे प्रोप्रायटर चिंतावन पाटील यांनी अंतिम फेरीमध्ये पोहोचल्यानंतर आपल्या 5,000 रुपयांचं पारितोषिक कबूल केलेलं आहे, काय वाटतंय? चिंतामन, आमचे जावई आमच्या गावचे, दरवेळेला आम्ही रेग्युलर खेळत असताना सुद्धा आम्हाला दरवेळेला सांगत असत की तुम्ही खेळा, मी तुम्हाला दरवेळेला स्पॉन्सर करायला तयार होते, पण त्यांच्या कधी आम्हाला जास्त संधी मिळत नाही, पण यावेळेला नक्कीच त्यांच्याकडनं आम्ही आमच्याकडनं चांगलं त्यांना देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद आपल्या संघासाठी, हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी नक्कीच पैकीचा कौल नानास्पोर्ट टेमगर संघाच्या बाजूने लागलेला आहे आणि नानास्पोर्ट टेमगर संघाने प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. ओव्हर टू कॉमेंट्री बॉक्स. धन्यवाद. ज्ञानेश्वर चिकणे, सामन्याला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या चेंडूवर दोन धावींनी श्रीगणेश होतोय, साईनाथ त्याचं वैयक्तिक अकाउंट खातं ओपन होतोय. निश्चितच आपण धाव फलकावर जर नजर टाकली तर चौटावरा माणकुली 20 संघाने 2 शतकामध्ये 26 धावा केल्या होत्या आणि नंतरच्या 2 शतकामध्ये फक्त आणि फक्त 9 धावा. चांगलं क्षेत्ररक्षण होतोय, चांगलं क्षेत्ररक्षण केले रमेश भोईर यांच्या मार्फत. स्ट्राईक रोटेट करण्याची संधी आहे. 3 धावा झालेले आहेत स्वराज्य कशील या संघाच्या फलकावर. एक माफक लक्ष म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. 24 चेंडू मध्ये 36 धावा, 9 सरासरीने धावा जमा करायचे आहेत स्वराज्य कशील संघाला. चेंडूला पंच केलेले, चेंडू जातोय सीमापार, चौकार, अप्रतिम फटका. आपण पाहू शकतो ऍक्शन रिप्लेमध्ये अतिशय नेट अँड क्लीन पिक्चर. खरोखरच प्रिन्स मूवीज यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतोय. अतिशय चांगला लाईव्ह टेलिकास्ट होतोत आहेत या स्पर्धेच्या माध्यमातून. रवी पाटील पुन्हा एकदा मार्गस्थ. अतिशय सुरेख चेंडू, खोलवर टप्प्याचा चेंडू आहे. चेंडूच्या समोर क्षेत्ररक्षक दक्ष, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते विशाल मालियाच्या मार्फत. धावसंख्या पोचते ती बिनबाद 8 9 धावांच्या सरसरीने धावा जमवायचे आहेत. या उलट या 9 धावा वाचवायचे आहेत चौठ्यावीरा माणकुली 20 संघाच्या गोलंदाजांना. अतिशय सुरेख चेंडू, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक विशाल माले. या उलट प्रेमनाथ माले यांनी चेंडूला कलेक्ट केला होता. तानाजी मोहन माली यांनी चौटाईरो माणकुली 20 संघाला शुभेच्छा दिल्या. तसेच आमच्या भिवंडी समालोचक संघटनेचे विद्यमान सचिव संदेश वखारे मॅन फॉर भिनार यांनी या स्पर्धेच्या आयोजनाला आणि नियोजनाला देखील शुभेच्छा दिल्या. धन्यवाद संदेश वखारे, तानाजी माली. आपल्या या स्पर्धेच्या माध्यमातून मी सचिन स्पर्ध पूर्णा संघाच्या वतीने आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. अतिशय चांगला झेल जज केला होता क्षेत्ररक्षक विशाल माली यानं. आमच्या समालोचक कक्षामध्ये आम्हाला जॉईन झालेले आहेत पूर्णा गावचे सुपुत्र, एक उगवत समालोचक परेश भगत. आपलं सरशी स्वागत असणार आहे. अतिशय सुरेख हातलणी झालेली आहे चेंडूची, निर्धावच्या स्वरूपात चेंडूची हातलणी झालेली आहे. शतक क्रमांक पहिला समाप्त होतोय चौटेरो माणकुली 20 संघाकडून रवी पाटील. बीन बाद 8 अशी धावसंख्या आहे. 1 बाद 8 एक धाव निश्चितच रवी पाटील यांनी वाचवलेली आहे. वेलकम, सुस्वागतम. संघटनेचे विद्यमान उपाध्यक्ष आणि जॉली क्लब कामतदार, संघाचे इष्टीरक्षक फलंदाज विनोदजी काटेकर साहेबांचं शुभ आगमन झालेलं आहे. मी सचिन स्पोर्ट पूर्ण संघाच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. चांगलं क्षेत्ररक्षण करताना आपण पाहतोय प्रेमनाथ माली, विशाल माली, त्यानंतर किशोर माली, रवी पाटील असतील,
चांगले शतरक्षक आहे. सुनील शेळके सरांचे देखील आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतोय. एक चांगला यष्टीरक्षक उत्कृष्ट समालोचक आहे. इंग्लिश मीडियम स्कूल अंजूरचे माजी प्रोफेसर देखील होते. ते अतिशय चांगले व्यक्तिमत्व आहेत. गोलंदाज येतोय इंद्रपाल माळी. दुसरं शतक घातण्यासाठी निश्चितच या सामन्यामध्ये एक चांगली गोलंदाजी व्हायला हवी आहे अशी आशा अपेक्षा असणार आहे संघाच्या पाठीराखेना. खेळपट्टीवर संतोष आणि महेश. संतोष स्ट्राइकवर आहे. पहिला चेंडू जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न. चेंडू जातोय डीप कव्हर मध्ये. किशोर चांगले चांगले क्षेत्ररक्षण केलेले खरोखरच अप्रतिम क्षेत्ररक्षण आहे. दोन धाव मात्र निश्चित मिळत आहेत. करसन केणी यांनी देखील चांगला प्रयत्न केला होता. दोन धाव संख्येची संघ दुहेरी अंकामध्ये प्रवेश करतोय. एक बाद दहा जास्तीत जास्त क्षेत्ररक्षणची साथ ही गोलंदाजाला मिळायला हवी कारण की 36 धावा वाचवायचे आहेत आणि क्षेत्ररक्षणाच्या चुका यांनी ते चौथ्यावर माणकुली बीस संघाला पायथ्याशी पडू शकतील. बघूया पुन्हा एकदा गोलंदाज बॉलिंग मार्कवर अप्रतिम चेंडूच्या हातांनी. इष्टीरक्षक दक्ष आहेत सुनील शेळके सर. चांगले समालोचक देखील आहेत. स्टँड पासून दूर आहेत. विच्या आकारमध्ये आपण पाहू शकता. लेग स्लिप मध्ये प्रकाश दादा माळी. त्यानंतर फर्स्ट स्लिप मध्ये आपण पाहतोय रमेश भोईर यांना. अतिशय सुरेख चेंडू. कर्पिणसरने चेंडू जातोय. रवी पाटील यांच्याकडे चांगले शत्ररक्षण झालेले आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न असफल ठरतोय. फलंदाज संतोष धावशी होतोय. चांगलं क्षेत्ररक्षण मी म्हटलेच आहे की क्षेत्ररक्षण फार महत्वाचं ठरणार आहे या सामन्यामध्ये आणि त्याला साजेसं क्षेत्ररक्षण आपण बघितलेलं आहे कर्णधार रवी पाटील यांच्याकडून. चांगलं क्षेत्ररक्षण केलं तितकीच चांगली फेकी आपण पाहू शकता एक्शन रिप्ले मध्ये. इंद्रपाल दादा माळी यांनी फलंदाजाला डावचित बाद केला होता. एक मोठा फलंदाज बाद झालेला आहे संतोष. आता मात्र गिरीश संघाचा संघनायक स्वतः आलेले आणि निश्चितच महेश याच्यासाठी काहीतरी कानमंत्र देतोय. धावसंख्या ती 11 दोन बाद 11. इंद्रपाल दादा माळी पुन्हा एकदा मार्गस्थ. चेंडू आहोत असं बॅटवर येत नाही. चांगली संधी होती. जर चेंडू हातामध्ये आला असता तर कदाचित पंचांना देखील विचार करावा लागला असता. एक धाव मिळते. चांगलं क्षेत्ररक्षण होतोय प्रेमनद्याच्या मार्फत मिडाऊन क्षेत्रामध्ये. कमलाकर माळी याचं देखील शुभागमन झालेलं आहे गंगामाता क्रीडानगरीमध्ये. तसेच या स्पर्धेच्या आयोजनाला नियोजनाला आणि खास करून चौथ्यावर माणकुली भी संघाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद कमलाकर माळी. गुरुदत्त 40+ संघाचा एक उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून गणला जातोय. धावसंख्या वाढते 2-12. अतिशय चांगले ऑपरेटिंग आपण पाहतोय स्कोरबोर्डच्या माध्यमातून. प्रिन्स मुईज रवी गुलवी यांच्या टेक्निकल टीमच्या माध्यमातून सामना सुरू आहे. स्वराज्य कशील आणि चौथ्यावर माणकोली. इंद्रपाल माळी चेंडूला हलक्या हाताने पुश केलेले आहे. चेंडू जातोय डीप कव्हर मध्ये. दुसरी धाव अतिशय वेगाने पूर्ण केली जाते. चांगली रनिंग बिटवीन द विकेट आपण पाहतोय महेश आणि गिरीश या दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून. धावसंख्या झाली ती 14. चांगला खेळ पाहायला मिळतोय परेश. आतापर्यंत 36 धावांचं लक्ष होतं. पहिल्या षटकाचा विचार केला तर रवी पाटील यांनी 8 धावा खर्च केलेत. त्यानंतर इंद्रपाल माळी यांनी देखील आतापर्यंत 5 चेंडू टाकलेत आणि 6 धावा खर्च केलेत. पाहूया शेवटचा चेंडू आहे. ड्रिंक स्टॉली तयार करायची आहे. दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू शेष आहे. अतिशय सुरेख असा लेग कट आपण पाहतोय. रमेश भोईर चेंडूचा पाठलाग करतायत. अप्रतिम क्षेत्ररक्षण खरोखरच आपल्या संघासाठी मूल्यवान 2 धावा वाचवलेले आहेत. इंद्रपाल दादा माळी देखील त्याचं कौतुक करतायत कारण की रमेश दादा भोईर यांनी चेंडू अप्रतिम अडवलेले आहे थर्डमॅन रिझन मध्ये.
ड्रिंक स्टॉली मैदान मध्ये जायचे निश्चितच हॉटेल तेजस्विनी तश्विनी हॉटेल याचं मी आम्हाला प्यार करके देखो ना मेरी तरह तुम भी कभी प्यार करके देखो ना चाहत का मुझसे सनम एक राज करके देखो ना कितना अप्रतिम अप्रतिम म्युझिक आपण ऐकले आणि याचं पूर्ण श्रेय हे बजरंग पाटील यांना जाते. कालपासून त्यांनी एक वेदन साऊंड जे ऑपरेटिंगचं काम पाहिलेलं आहे. अप्रतिम गाणी पेश करीत आहेत प्रेक्षकांचं मनोरंजनासाठी. धन्यवाद बजरंग पाटील. 12 चेंडू मध्ये 20 धावांची गरज आहे. 12 चेंडू मध्ये 16 धावा जमा केलेले आहेत. पाहूया एक जशास तसं उत्तर देतोय का चौटाईर मानकुली बी संघ. ज्या प्रकारे चौटाईर मानकुली संघानं पहिल्या 2 शतकामध्ये 26 केल्या होत्या, नंतरच्या 2 शतकामध्ये फक्त 9 धावा केलेले आहेत. या उलट स्वराज्य कशिली संघानं पहिल्या 2 शतकामध्ये 16 धावा केलेले आहेत आणि उर्वरित 12 चेंडू मध्ये 20 धावा बाकी ठेवलेले आहेत. आपण पाहू शकता आपल्या टीव्ही स्क्रीनवर विलासजी टावरे साहेब, त्यानंतर महादेवजी चौधरी, त्यानंतर शरद नाणकेणी, बालचंद्र टावरे, संजयजी पाटील या मान्यवरांना आपण पाहू शकता आपल्या टीव्ही स्क्रीनवर. अतिशय नेट अँड क्लीन पिक्चर प्रिन्स मूवीज. मनोज केणी येतोय संघाचा महत्वाचा शतक हाताळण्यासाठी आणि निश्चितच पाठीराख्यांच्या आशा अपेक्षा असणार आहेत मनोज केणी याच्यावर. पहिल्या सामन्यामध्ये अप्रतिम शतक हाताळलं होतं, आता मात्र संघाला गरज आहे त्याच शतकाची. पाहूया लेफ्ट आर्म राऊंडचा मारा करण्यासाठी सज्ज होतोय फलंदाज महेश याच्यासाठी. क्षेत्ररक्षण लावलं गेलेलं आहे, अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण. मनोज केणी मार्गस्थ होतोय. पहिला चेंडू चेंडूला स्वांग केलेला आहे, चेंडू हवेमध्ये आहे, चेंडूच्या खाली प्रेमनाथ माली.
क्षेत्र एक धाव पूर्ण करते दुसरा प्रयत्न किया चांगल क्षेत्र रक्षण होता है मात्र थोड़ा सा अड़थला निर्माण होता है चुकी फेकी मुझे दोन धावा इतना अर्जित करते फलंदाज इष्टी रक्षक सुनील शेलके सर थोड़ी से इष्टन पास लाभ होते चांगली पैकी के लिए होती प्रेमनाथ माली चांगली बैकिंग पाया मिले प्रकाश दादा माली कड़ी फक्त फक्त दोन धाव ये दोन धाव संघी स्वराज्य कशील संघ पुढ़ सरकतो चार बात तेवीस तीन तेरा प्रमोद पाटील समीकरण आन तेरा को तीन चेडू शेष धावा इतना जिंक स्वराज्य कशील बहुत स्वराज्य कशील हा स्वराज्य निर्माण करते नहीं पहा चला सफल कॉल झालेला आहे चेंडू जातो लेगच्या दिशेकडे षटकारासाठी कब तक चुप बैठे अब तो कुछ है बोलना कुछ तुम बोलो कुछ हम बोले ढोलना आए अब तो मेरा दिल जागे न सोता है क्या करूं हाय कुछ कुछ होता है एक जबरदस्त धुन तो वादो होता है क्या करूं हाय कुछ कुछ होता है क्रिकेट में क्या क्या होता है ते बघायचं आहे तर मित्रांनो बघूया स्वराज्य कशेली आणि चौथा हिरवा मानकुली बी या दरम्यान जो सामना चालू होता
हॅलो, तर दोन्ही संघांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. चौथा हिरवा मानकोली बी संघ, सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आणि हाडलक हाडलक. स्वराज्य कशेली मात्र गणपतजी भोईर साहेब. तसेच साईनाथ गिरीश मडवी, आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचंय. भरतजी आपणही व्यासपीठावर यायचंय. आणि चौथा हिरवा मानकोली बी संघाचे रवी पाटील, आपणही व्यासपीठावर यायचंय. आमच्या मार्फत आपला जो मान सन्मान केला जाणार आहे त्याचा आपण स्वीकार करायचा आहे. निश्चितच आम्ही सामनावीर पारितोषिकासाठी दोन खेळाडूंचा विचार केला होता, मात्र विजयी संघातील एक उत्कृष्ट फलंदाजी गणेश आम्ही दुसऱ्यांदा आपल्याला सामनावीर म्हणून घोषित करतोय. 20 धावांची एक जबरदस्त केली गेली होती. दुसऱ्या वेळ सामनावीर ठरतोय चौथ्या मानकुली बी संघाचा फलंदाज गणेश. 21 धावा केलेल्या आहेत आणि पराभूत संघातील उत्कृष्ट कामगिरी केली होती गोलंदाज बालाराम. आपल्याला देखील सामन्यावरचं पारितोषिक दिले जाणार आहे. बालाराम स्टेजवर यायचंय. स्वराज्य कशेली गणपतजी भोईर साहेब, गिरीश मडवी, साईनाथ पाटील, सर्व मान्यवरांना मी विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचंय. भरतजी आपणही व्यासपीठावर यायचंय. आमच्या समोरच्या कक्षामध्ये सज्ज झालेले आहेत सुरईगावचे सुपुत्र नंदू पाटील, एक उत्कृष्ट गुणलेखक आहेत. कित्येक स्पर्धेच्या माध्यमातून त्यांनी गुणलेखकाची भूमिका पार पाडलेली आहे. मी सचिन स्पोर्ट पूर्ण संघाच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. नंदू पाटील धन्यवाद. धन्यवाद कालराम केणी. तर आपण मॅन ऑफ द मॅच कडे वळणार आहोत. मॅन ऑफ द मॅच पुन्हा एकदा गणेश केणी. हे मॅन ऑफ द मॅच आमच्यासाठी पुरस्कृत केलेले आहेत संजय पाटील, जे स्वतः अध्यक्ष आहेत सचिन स्पोर्ट पूर्ण संघाचे. त्यानंतर करण पाटील, जगदीशजी चौधरी यांच्याकडून गिफ्ट टेम्पर, करण पाटील यांच्याकडून गिफ्ट टेम्पर, साई श्रद्धा केबल नेटवर्क यांच्याकडून गिफ्ट टेम्पर, अतिश चौधरी यांच्याकडून गिफ्ट टेम्पर, हॉटेल तश्विनीचे मालक राजूबाई यांच्याकडून गिफ्ट टेम्पर. मी मान्यवर कक्षामध्ये उपस्थित सन्माननीय महादेवजी चौधरी साहेब, आपणास विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रथम आकर्षक चषक जे आहे ते पारितोषिक आपण प्रदान करायचं आहे. महादेवजी चौधरी साहेब. गणेश केणी, आपण स्टेजवर येऊन आपलं सामनावीराचं पारितोषिक स्वीकारायचं आहे. ओव्हर टू ज्ञानेश्वर चिकणी. महादेवजी चौधरी, प्रथम आपण चषक द्यायचंय. चषक द्या ना पहिला चषकाचा मान असते. गणेश केणी. त्यानंतर शरदजी केणी साहेब, मी आपणास विनंती करतोय. संजय पाटील यांच्याकडून आलेले हे पारितोषिक आपण प्रदान करायचंय गणेश केणी आज. त्यानंतर बंटी सचिन, आपणास विनंती असेल दापोडेगावचे क्लासिकल पर्सनॅलिटी डीजे सचिन, आपण आपल्या शुभ हस्ते जगदीप चौधरी यांच्याकडून आलेले हे पारितोषिक द्यायचंय.